डाउन पे शॉर्ट तेवढं प्रिंट काढलाय प्रिंट काढला प्रिंट काढायची होती प्रिंट काढा नाही तेवढं मला म्हणजे रिपोर्ट भरा रिपोर्ट भरून जा तुम्ही फक्त यात मग करायचे बाकी काय किती सेकंड बाकी किती सेकंड बाकी स्टार्ट काय स्टार्ट दाब दाब स्टार्ट एकदाच ऍड करायची परत नाही ऍड करायची
टाक कर. निघालेलं आहे. हे खालून त्याला हे असेल बेडचं. और काउंट कर. तुम माझ्याकडे आला नाही हा? हो ना, ठीक आहे. वा. मध्ये संपलं का?
मराठी करायची. हो. ओके.